वीडियो चालू केला आणि शिंका आली तर हे बघा माझी मशीन करमत नव्हतं आणि ब्लाउज पण माझे शिवायचे तसेच पडून होते। म्हटलं आता हे काही बरं नाहीये आणि हळदी कुंकू करायचं आहे तर त्याच्यामुळे म्हटलं शिवून घ्यावं। नव्हते आणू देत एवढ्या दिवस, आता इतके दिवस झाले आणू देत नव्हते दुकानात, का तर मी बाहेरचे ब्लाउज घेईन म्हणून शिवायला। मला जरा थोडे कुटाने करायला जास्त आवडतात आणि कुटाने पण असे तसे नाही, मग ते फ्रीमध्येच आपलं ओरडतात। मग मला एकदर आधीच कमरेचा प्रॉब्लेम आहे थोडा, पण मला बाहेर टाकायला ब्लाउज आवडत नाहीत, म्हणजे येतं शिवतं तर कशाला बाहेर टाकायचे ना, आधी टाकायचे मी। तर नमस्कार सर्वांना, सॉरी मी विसरले बरं का। नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व आणि स्वागत आहे तुमचं कल्पना व्लॉगमध्ये। आता मी व्हिडिओ नाही म्हणणार, आता मी कल्पना व्लॉगच बोलणार। आणि चला तर मग आपण आपल्या भागाला सुरुवात करूया, आज थोडा लवकर बनवते कल्पना। चला तर आपण आपल्या कल्पना व्लॉगच्या प्रवास जीवनाच्या भागाला सुरुवात करूया। प्रवास जीवन आहे, कल्पना व्लॉग नाही आहे ते, ठीक आहे। हां तर त्याला सुरुवात करूया। हे बघा ही साडी आहे, भरपूर दिवसाची घेऊन ठेवलेली आहे, अजून घातली सुद्धा नाही। तर त्याचं ब्लाउज शिवलं नव्हतं मी, तर हे मी आता हळदी कुंकू करणार आहे ना, तर त्या दिवशी मला घालायची आहे, त्याच्यामुळे मी आज हे ब्लाउज शिवते आणि मग तुम्हाला हळदी कुंकूच्या दिवशीचे फोटो तर शेअर करणारच आहे। तर चला आता आपण ना बोलून घेऊ। बाळा तुझं ते बंद कर ना, उंटा उंटा वा मामा काय म्हणतात ते, केलं का बंद। हा तर आता आपण सस्पेन्सच्या थोडं जवळ आलेलो आहोत, थोडं धकधुक धकधुक, आता काय होणार काय होणार हे सगळं आता चालू आहे। तर काय होणार काय होणार, हा डिलिव्हरी जवळ आलेली होती, म्हणजे आता थोडे दिवस राहिलेले आहे आणि बाईचं चाललेलं होतं, पण दिना रिकामी नाही बसायची बरं का, असेच कुटाने करायची, मी जसे करते तसे तसंच काहीतरी शिवत बसायचं। हो मला बघा कसं हसायला येते, काय होते त्या माशीला हाकल बरं, सारखी त्रास देते मला व्हिडिओ काढायला लागली की। मी काही एवढी प्रोफेशनल शिकलेली नाही आहे, थोडंफार नॉर्मल आपलं येत आहे। छान आहे ना साडी, इंग्लिश कलर आहे असा, मिरर वर्क आहे पूर्ण असं, आणि हे असं आहे पिस्ता कलर आहे, पिस्ताच म्हणतात ना याला, याला कोणता म्हणतात रे, पिस्ता नाही आहे ना हा कलर, पीच कलर, पिंक, हा कलर लाईट पिंक आहे,